एनीबडी? कुणाल? सुहास? यस सर। ओके, व्हाट व्हाट इज डिफरेंस बिटवीन एक्चुअल रैंकिन साइकिल एंड थियोरेटिकल रैंकिन साइकिल? सर इन एक्चुअल रैंकिन साइकिल एक्सपांशन एंड कॉम्प्रेशन प्रोसेसेस आर नॉट आइसेंट्रोपिक। ओके गुड। हाँ ड्यू टू दिस स्टीम टर्बाइन डेवलप लेस वर्क ओके गुड, वेरी गुड। एक्चुअली एज कम्पेयर टू थेरोटिकल रैंकिन साइकिल। ओके पंप ऑल्सो पंप रिक्वायर्स मोर वर्क एज कम्पेयर टू थेरोटिकल वर्क टू रन। पंप रिक्वायर्स मोर वर्क बिकॉज ड्यू टू फ्रिक्शन, करेक्ट। देन वी हैव डिफाइंड, ड्यू टू दैट वी हैव डिफाइंड द टू एफिशिएंसीज। सो वन इज Isentropic isentropic efficiency efficiency of of turbine turbine. and another is what? Isentropic efficiency of pump. So who will define isentropic efficiency of turbine firstly? So already on screen it is, one notebook is there, but still It is defined as actual work developed by turbine to theoretical work developed by turbine. okay, actual work developed by turbine to the theoretical work developed by turbine, because actually the turbine will develop less work and always efficiency ratio of minimum quantity to maximum quantity. Therefore the isentropic efficiency of turbine is always lesser than 1, and it is defined as ratio of actual work divided by theoretical work. Theoretical work means without considering the friction, and actual work means what? With considering of the friction. So we have drawn the actual Rankine cycle, okay, here HS diagram. So I think it is 1 to 2 is the theoretical Rankine cycle, 1 to 2 dash is there, 2 dash point is there, here 2 arrow is there, fan 2 is there, it is 2 dash. It is 1 to 2 dash is H1 minus H2 dash is our theoretical actual work developed by turbine. And theoretical work will be without friction, without friction, H1 minus H2. So that way only straight line is a theoretical line, H1 minus H2 dash divided by H1 minus H2. This ratio we call it as a isentropic efficiency of turbine. Okay. Then isentropic efficiency of pump. How we define isentropic efficiency of pump? We'll define. Anybody? Kunal now defined. Okay, other than Kunal, anybody at your own, other than Kunal, I am telling, other than Kunal, Suhas is there, Gaurav Khandalkar, Gaurav Kanade, already it is the given. So it is what? Minimum. What is minimum in that case, pump case? Which work is minimum, theoretical or actual? Because friction pump requires work, therefore theoretical work is requires will be less, and friction actual work required will be more. So work, theoretical work required for pump to actual work required for pump, so that ratio we called as a isentropic efficiency of pump. And that how we define here, diagram, if you know diagram, then H4 minus H3, this will be the theoretical work. Okay, so arrows are missing in the diagram, please consider. So H4 minus H3 will be theoretical work, as then H4 dash minus H3 will be actual work. If you see the span also, this diagram, so H4 dash minus H3 is looking having higher vertical span. Therefore H4 dash minus H3 will be requiring more work for running the pump, and H4 minus H3 is a theoretical work and requires less work for running the pump. But here also span you can go for H1 minus H2 is more, H1 minus H2 dash is less. So find diagram also. So therefore minimum to less quantity, minimum to maximum quantity, H4 minus H3 divided by H4 dash minus H3. So this will give the isentropic efficiency of pump. Okay. Then actual Rankine cycle efficiency can be calculated as. So again I have taken on that day reference related to that. What is that reference point? So presentation,
ओके आई थिंक ऑन दैट डे आई थिंक वी आर नॉट सेव्ड करेक्ट. ओके सो So here, if you draw the, are you getting this? I think are you getting another screen, PowerPoint presentation screen? Not I think. No, sir. Okay. No, sir. Okay. So then that in that case I have to end. No, I think it is visible. So this is we are drawing now. This is visible, I think. Yes, sir. Yes, sir. So this cycle, again, I am draw a tier diagram. By considering that steam supplied. This is our tier diagram. Just consider that this is our boiler cycle I'm drawing. This is one, two, these are vertical lines, understand now. Two, three is condenser. Steam turbine. Now I'll write B miss for boiler and P for pump. Okay. Now in actual case, the cycle will be process will not be isentropic. So this will be inclined. This will be two dash point, and this three will be like this. So this is a 4 point. This is our four dash point. So actual Rankine cycle is what? 1, 2 dash, 3 dash, 3, 4 dash, and 1. So this will represent the actual Rankine cycle. This represent the actual Rankine cycle. And theoretical Rankine cycle will be only our simple Rankine cycle, our without dash point. 1, 2, 3, 4, 1. So this will be our theoretical Rankine cycle. Then efficiency of actual Rankine cycle. How we can calculate then efficiency of actual Rankine? Again, same formula here, heat supplied minus heat rejected divided by heat supplied. Then therefore, eta actual Rankine is equal to what is the formula now in that case? It will be QS. How much QS is there? Heat supplied. This is in boiler only we are supplying the heat. Actually, now actual heat supplied will be H1 minus not H4. It will point will be H4 dash. We'll tell H1 minus H4 dash. Minus heat rejected. We'll tell heat rejected in this case.
this assume that this one H2 dash minus H3 H2 dash, correct, H2 dash minus minus H3 H3 and divide by actual heat supplied will be nothing but our here H1 minus H4 dash. So with the help of this formula, one can calculate the actual Rankine cycle efficiency. So only we have to think that here point number 2, 1, 2 dash, 3, 4 dash. So this will represent our actual Rankine cycle, because the process is not isentropic. It will be little bit inclined, because it will not follow the isentropic condition. Okay, and due to that we are getting actual efficiency. And definitely, actual efficiency is always less than. Actually, efficiency always less than anybody. Actually, efficiency is always less than theoretical efficiency. Correct. So, okay. Now we have to see another article. Okay. Before that, one basic we have to take consider from this PowerPoint. Okay. Now up till now we are drawing the TH diagram. Okay. So now understand this. Then and then only we are going to see the effect of different operating conditions on Rankine cycle efficiency. Okay, now first write down or okay before that we are in this PowerPoint, and first of all we'll complete this. So TH diagram, first of all now concentrate, it's very important point. Many times they have asked the question that if explain the effect of different operating conditions on Rankine cycle efficiency. That question is asked for many times. Okay, let us consider this TH diagram. Now only concentrate, don't draw, etc. So this is our TH generally. The nature of TH diagram. So this is our critical point. This is our liquid line. This is vapor line. In between, wet steam, that you know. Okay. Now TH diagram. We are having two pressures already. Means when we are drawing. So this is our boiler pressure line. I am drawing good. My handwriting now. Sketching become good now. By making practice. So here it will be condenser line. Condenser pressure line. So we are having this. Nature of the constant pressure line on TH diagram is like this. Okay, so P boiler, this will be P condenser. Okay, now where we are adding the heat in the boiler. So this is our boiler. Where we are rejecting the heat in condenser. See, let us consider that, for example, the steam supplied to the turbine from the boiler is dry and saturated. So and let us consider theoretical cycle. Okay, so this is our 1-2 process. So this happens in steam turbine. 2-3 is heat rejection in condenser. Afterwards, 3-4 is isentropic compression in what boiler pressure line. Okay, so this will be our 3-4 process happens in pump. Okay, now here we are supplying the heat. Where we are supplying the heat? Here we are supplying the heat QS, and from this we are rejecting the heat as it is as possible, and from this turbine we are getting the work, and from pump also we are supplying the work for pump. This is a generally diagrams, so don't. So heat supplied QS, heat rejected QR, the work is developed by turbine, and work where we require to supply the work for pump. Okay, now if you consider the heat supplied, so generally PV diagrams are there. PV diagrams give the information related to work obtained from cycle, maybe positive worker or work
required for that cycle. Which diagram? PV diagram. So generally what happens? PDV work is there. Therefore, PV diagrams what they will give? Information related to either work is supplied by the cycle or work is required for the cycle, depending on cycle. Like that, TS diagrams gives information about heat supplied or rejected. What do you understand? You have to write this in your margin. Okay. So what is okay? So what you have to write in margin now? Then write down in your notebook. PV diagrams. Write down, na? Yeah. Or margin madhe. PV diagram gives information about PV diagram gives information about work obtained or work obtained or work supplied to a cycle. Similarly, TS diagrams gives information about heat supplied or heat rejected from a cycle. Who will repeat for me so that I will get confident that everybody has written? Who will tell? Okay. Pooja Kapre is there. Okay. Are you attending? Pooja ji? I am getting first name. Pooja Kapre. Are you in lecture? Suhas is there. Okay. No problem. Suhas now. Huh? Suhas is attentive. No problem. Suhas, can you repeat for everybody? This is a very important statement. Suhas? Okay, when I take her name, Pooja Kapri left from this group. Okay. Then Kunal. Yes, sir. For everybody, it is important. PV diagram. Okay, good. PV diagram gives information about work obtained or work supplied to cycle. Okay. And TS diagram gives information about heat supplied or heat rejected to cycle. Good. Okay. Now, therefore, here 4 to 1 is our heat supplied cycle. So area under this 4 to 1, this area, if I will go for this entire area, this area will be heat supplied. So I'm making this. So this area, so understand the hatched lines. Okay. So this entire area where we are supplying the heat. Similarly, In which process we are rejecting the heat? Anybody? Which process? We are 2 to 3. So area under 2 to 3 only. Area under 2 to 3 process will give the amount of heat rejection. So let us consider this. So with this opposite angle section lines, so this represent the heat rejected. Now, heat, what is net work done obtained from cycle? W net, if we consider, or net work obtained from cycle. From heat rejected, heat supplied and heat rejected, according to first law of thermodynamics, what is the relation? Anybody? Heat supplied and heat rejection, if we know that quantity, and how we can calculate work obtained or net work is equal to, that simple formula. Heat supplied minus heat rejected. So heat if rejected. We entire will be the heat supplied, this will be the heat rejected, then remaining, what is remaining here? So if we draw this here diagram, if we remove, okay, what is remaining? This polygon is remaining. So what is that, this polygon? So this is nothing but our, what are the polygon is there. Which polygon? I will call it as a
Rankine cycle polygon. I will call it as what? Rankine cycle polygon. What is the Rankine cycle polygon? In bracket, I will write it as 1, 2, 3, 4, and afterwards 1. So this represent Rankine cycle polygon. 1, 2, 3, 4, 1. This entire will act as a Rankine cycle polygon. 1, 2, 3, 4, 1. You got it? So this area of the polygon, if increases, work in net will be what will happen to the work net? W net will tell increases. So if increases. Area of this polygon, correct, if the area of this polygon increases, Rankine cycle polygon increases, which polygon? 1 2 3 4 1. So this entire whatever we are drawing, this is in short, in if you draw without diagram, so here means without PV diagram, so this likes nature like, okay, so this four here, here is 1 2 3 4 and this one again, okay, so this polygon is there. So if this area of this polygon increases, what will happen? Work done also goes on increases, means for that polygon area decreases, means what? If we compare the two conditions, in first condition area is more, and second condition after change the parameter, after change the property, the area will become less, then what we'll say? Work done obtained from cycle will also decreases. And decreases. Work done obtained from cycle decreases. What is its effect on efficiency? Efficiency ranking, if I'll see, what is that formula generally? Work divided by heat supplied, correct? Na? QS minus QR. Okay, so what we are considering, QS minus QR is nothing but what? QS minus QR is nothing but what? W obtained from that cycle. Therefore, as area of Rankine cycle polygon increases, area of Rankine cycle polygon increases, work done will also increases. Work done also increases. And therefore, what will happen? Work done will also increase. Therefore, efficiency will also increase. Means what I want to say to you all is that here, if Rankine cycle polygon, area of Rankine cycle polygon increases, area work done also increases, and due to that, what will happen? Area efficiency of Rankine cycle polygon, efficiency of Rankine cycle also increases. Again, I will repeat. If area of Rankine cycle polygon increases, indirectly net worked will increase, and it will result, or it will increase the efficiency of Rankine cycle polygon. Are you getting? So this will increase the efficiency of Rankine cycle polygon. Everybody understand? Okay. Now we'll see that which parameters. So operating parameter. Effect of operating parameters on Rankine cycle polygon. Everybody understood this? If you write yes, then we'll go to the notebook directly. We'll cover. Anybody not writing? Okay. Everybody understood? If anybody have problem, then write down. So write down yes. Okay. Okay. So good. Kunal may be there. Okay. Kunal, Sudarshan Mishra, Sineshwar, Nikita Pawar, good. Shubham Singhan, yes, yes, yes. With this representation names, Shubham Singhan, Shubham Gandole, both understood. Okay, with this representation now, we'll go to our notebook proper. Okay. Now, next article, write down. Effect of different operating conditions on Rankine cycle efficiency. So 4 to 5 marks this question is asking. Effect of different operating conditions on Rankine cycle efficiency.
effect of different operating conditions on Rankine cycle efficiency. Effect of different operating conditions on Rankine cycle efficiency. Now, here, okay, again we'll go to this diagram. And first, effect of mean or average temperature of heat addition. Effect of mean, MEAN, mean or average temperature of heat addition. Effect of T mean, I will write in short now. Or T average. Of heat addition. Okay, now see our diagram, here diagram, and I'll draw a part. Okay, so this is our boiler process now. 1 to 2, 2 to 3 is heat rejection condenser. I'll write this as C, this is the steam turbine. This is a boiler B, and this we know that, so this will be the one number 4. This is processing pump, the TES diagram. So this is our, this is boiler 4, and this is a 3 point. This happens in pump, okay, and this is the heat addition in boiler. Now when water is supplied at point 4. Let us consider this temperature will be T4. And when it will reach saturation temperature, temperature will be T1. So in boiler, what happens? Temperature is changing from T4 to T1. Temperature T4 to T1. So that may be temperature. Initially, it will be T4 temperature. When it will come as a steam, temperature will be T1. If it is superheated steam, again different temperature, T1. So temperature increases from T4 to T1, and every instant temperature will not remain constant. Therefore, this process we have considered as a isobaric. But if we consider, mean, or we can say it as a average of T4 to all temperatures T1. Okay. Then that temperature will be only one temperature. Let us consider that temperature as a Tm. So if you consider that temperature as a Tm, then this process for this condition, effect of T mean or T average we want to get. Okay, for that, if you consider Tm as a only one temperature, we can assume this process happens as constant temperature. Constant temperature. Okay, and heat rejection temperature is T2 is equal to T3, and as we are in the phase change region, latent heat region, okay, there phase change is there, vapor to liquid or liquid to vapor, so this temperature always remaining constant. Okay, now in actual case, in Rankine cycle, temperature is not remaining constant, but when we assume the mean temperature or average temperature, then only one temperature will be there, and mathematically that temperature we can consider it as a constant. Then if process is at constant temperature, then heat supplied or heat rejected
वी कैन कैलकुलेट बाय विच फॉर्मूला? कार्नोट सायकल, वी नो दॅट. व्हॉट इज दॅट फॉर्म्युला? एनीबडी? जर आपली प्रोसेस आपण जर कॉन्स्टंट टेम्परेचरला अज्युम केली किंवा असेल, तर आपण व्हॉट इज फॉर्म्युला वी आर युझिंग टू कॅल्क्युलेट हीट रिजेक्शन ऑर हीट सप्लाय? एनीबडी? कुणाल? T1 minus T2 upon T1. हे टीडीएस जनरली व्हॉट काय जनरली दिस प्रोसेस हॅपन्स इज व्हॉट हियर? टीडीएस, क्यूएस ऑर क्यूए इज इक्वल टू टी इन टू डीएस, टेम्परेचर इन टू एंट्रॉपी चेंज हॅपन्स ड्यूरिंग दॅट प्रोसेस. तो इन दॅट केस व्हॉट इज क्यूएस? इन दॅट केस विल टेल क्यूएस. जर आपण टेम्परेचर अज्युम केलं की मीन टेम्परेचर ओनली, तर व्हॉट इज क्यूएस? मीन टेम्परेचरची व्हॅल्यू ह्या दोघांच्या मध्ये कुठे जर असेल, इट इज कन्सिडर एज अ टीएम. ओके, टीएम इन टू, आता हीट ॲडिशन कुठे झाले? बॉयलर मध्ये 1 to 4 मध्ये. म्हणजे हीट ॲडिशन इज व्हॉट? S1 मायनस S4, S1 मायनस S4. आणि हीट रिजेक्टेड काय येईल कोण सांगते? टेम्परेचर तर इथे कंडेन्सरचं कॉन्स्टंट राहते, T2 और T3, T2 म्हणलं आपण. एंट्रोपी चेंज काय असतो त्या प्रोसेस मधला? एनीबडी? मीच लिहून उपयोग नाही, तुम्ही कोणतं सांगितलं पाहिजे. हाँ, S two कुणाल minus सोडून S कोण three. बरं? S2 - S3. कुणाल शिवाय कोणतरी बोललं तर बरं होईल, म्हणजे मला पण कळेल की बाबा तुम्ही लक्ष देत आहे. T2 (S2 - S3). ओके, आणि जर आता आपण इफिशियन्सी काढली, इफिशियन्सी काय असते नेहमी या केसमध्ये? QS - QR. डिवाइडेड बाय क्यू एस. ओके, अँड ही इज इक्वल टू काय ते क्यू एस टी एम इन टू ब्रॅकेट S1 - S4 - T2 इन टू ब्रॅकेट S2 - S3. डिवाइडेड बाय टीएम इनटू ब्रैकेट S1 - S4. ओके, बट वी नो दैट S1 इज इक्वल टू काय असते? S1 इज इक्वल टू आइसेंट्रोपिक मुळे S1 इज इक्वल टू S2. ओके, सॉरी S2 और S2 इज इक्वल टू S1. ओके, बिकॉज आइसेंट्रोपिक. एंड S3 इज इक्वल टू S4. S4 इथं आपण जर S1, ओके, S1 - S4 हा जर कॉमन घेतला आणि आता कॅड कॅन्सल केला, तर व्हॉट विल बी इफिशियन्सी इन दॅट केस? व्हॉट इज द इफिशियन्सी विल कम फायनली? शॉर्ट मध्ये सांगतो सगळ्या, मॅथमॅटिक्स स्ट्रॉंग आहे. S1 - S4 हा गेला, हा ब्रॅकेट गेला, TM मायनस ओके राईट, फायनली 1 - TM सगळं जर कॅन्सल हुशार आहे समजून 1 - TM डिवाइडेड बाय T2 करेक्ट ना? सॉरी 1 - T2. ओके, काय येईल फॉर्म्युला? इज इक्वल टू, ओके, विल गो टू नेक्स्ट स्लाइड. Efficiency, what will be efficiency will come? Is equal to 1 - T2 upon TM. Am I right? This formula we are getting. Am I right?
वन माइनस टी टू अपॉन टी एम. आता यू कॅन टेल मी जर वॉट इज इफेक्ट ऑफ टी एम, टी एम जर वाढला इफ मीन टेम्परेचर ऑफ हिटेशन इफ इट इन्क्रीजेस व्हॉट्स अबाउट इफिशियन्सी विल टेल मॅथमॅटिक. टी एम वाढला आणि टी टू जर कमी झाला तर काय होईल, इफिशियन्सी वाढला तर इफिशियन्सी वाढेल आणि टी टू वाढ टी टू कमी झाला तर इफिशियन्सी वाढेल. म्हणजे व्हॉट यू कॅन से इटा रँकिंग इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू टी एम. म्हणजे व्हॉट वी आर गेटिंग वन रिलेशन इफेक्ट ऑफ मीन टेम्परेचर ऑफ हीट ॲडिशन, म्हणजे बॉयलर मध्ये टेम्परेचर जर तुमच्या हीट ॲडिशनचं वाढलं तर इफिशियन्सी ऑफ रँकिंग सायकल इन्क्रीजेस. तसंच इटा रँकिंग इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू हीट रिजेक्शन टेम्परेचर कंडेन्स इन दॅट कंडेन्सर. म्हणजे इफ हीट रिजेक्शन टेम्परेचर डिक्रीजेस इफिशियन्सी ऑफ रँकिंग सायकल इन्क्रीजेस. नोट्स आपण थोड्या फास्ट लिहून घेऊ किंवा तुम्हाला मी देणारच आहे. तर सध्या एवढे बरे अंडरस्टूड दिस असेल तर येस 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 करा, मागासारखं पटकन आपल्याला पुढे जाता येईल. ओके गुड, निकिता पवार, ओके शुभम सिंगन, ओके शुभम कुणाल, ओके पूजा कापडे, गुड. ओके सो इफिशियन्सी ऑफ रँकिंग सायकल इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू मीन टेम्परेचर ऑफ हीट ॲडिशन. म्हणजे बॉयलर मध्ये टेम्परेचर जास्त असेल तर इफिशियन्सी विल बी डेफिनेटली मोर. ओके अँड इफिशियन्सी ऑफ रँकिंग सायकल विल बी इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू द मीन टेम्परेचर ऑफ हीट ऑर हीट रिजेक्शन टेम्परेचर, बिकॉज इट नॉट रिक्वायर्ड मीन टेम्परेचर, ते एकच टेम्परेचर आहे त्या लॅटेंट हीटसाठी. ओके सो हीट हीट रिजेक्शन टेम्परेचर जर वाढलं तर इफिशियन्सी कमी होईल, कमी झालं तर वाढेल, आणि बॉयलर टेम्परेचर इफ इट इज इन्क्रीज्ड देन इट विल. ओके देन शॅल आय गो टू नेक्स्ट पॅरामीटर. ओके सो फर्स्ट आपण अंडरस्टँड देन रायटिंग नोट्स, हाऊ टू राईट द नोट्स आय विल टेल आफ्टरवर्ड्स. एव्हरीबडी अंडरस्टूड? शॅल आय गो टू नेक्स्ट पॉईंट? ऋषिकेश यस, ऋषिकेश दिसमी इज ऑलवेज रेडी. वाय वाय वाय. ओके देन नेक्स्ट पॉइंट इज देअर इफेक्ट ऑफ बॉयलर टेम्परेचर. इफेक्ट ऑफ बॉयलर प्रेशर ऑन रँकिंग सायकल इफिशियन्सी. इफेक्ट ऑफ बॉयलर प्रेशर ऑन रँकिंग सायकल इफिशियन्सी. आता मगाशी मी तुम्हाला काय सांगितलं, रँकिंग सायकल पॉलिगॉनचा एरिया वाढला तर काय होईल इफिशियन्सी मध्ये. कोण सांगते? कुणाल तुम्ही तर सांगा काय होईल. इन्क्रीज होईल, गुड. आणि रँकिंग सायकलचा पॉलिगॉन कमी झाला तर इफिशियन्सी. निकिता डिक्रीज होणार. ओके तर आता आपण काय करायला लागलोय, ऑल पॅरामीटर्स वी आर कीपिंग कॉन्स्टंट, म्हणजे कंडेन्सर प्रेशर ऑल थिंग्स वी आर कीपिंग कॉन्स्टंट अँड ओनली वी आर चेंजिंग बॉयलर प्रेशर. तर समजा बॉय मग आपण बघणार की रँक बॉयलरचं प्रेशर वाढल्यानंतर एरिया पॉलिगॉन वाढतोय का कमी होतोय. ओके तर त्यासाठी आपण काय करूया, पुन्हा एकदा डायग्राम काढूया, टी एस डायग्राम. लेट अस कन्सिडर दॅट हिअर ड्राय अँड सॅच्युरेटेड स्टीम इज सप्लाय टू द टर्बाईन. एक आपण एक्झाम्पल घेण्यासाठी आणि इथं अशा पद्धतीची आपली डायग्राम असते रँक सायकलचा पॉलिगॉन. लेट अस कन्सिडर दिस आय फोर. आता मी काय नावं देत बसत नाही सगळ्याला, आय थिंक एव्हरीबडी अंडरस्टूड इज बॉयलर आणि हा तुमचा काय आहे 1 to 2 कंडेन्स टर्बाईन. ओके इज कंडेन्सर आणि ही तुमची काय पंप. ओके आता सगळं कॉन्स्टंट ठेवायचं आणि बॉयलरचं प्रेशर फक्त वाढवायचं. आता बॉयलरचं प्रेशर जर वाढवलं तर काय होईल, आपलं इफेक्ट काय होईल, की हा डायग्राम ही फक्त पॉईंट काय होईल असा बॉयलर प्रेशर वाढत, कारण आपलं ही प्रोसेस आपली बॉयलरची प्रोसेस आहे. डायरेक्ट डार्क लाईन जर आपण काढली नाही आणि कंडेन्सरची अशी. त्या पद्धतीचं आपलं कंडेन्सर प्रेशर आहे असेल, कॉन्स्टंट प्रेशर आहे ना अशी आहे. तर आपण बॉयलरचं प्रेशर जर वाढवलं
अशा पद्धतीने समजा वाढवलं प्रेशर, तर काय चेंज होईल? फक्त बॉयलर प्रेशर आपल्याला वाढवायचंय. ओके, तर 1 to 2 हा पॉईंट काय होईल, वन टू पॉईंट हा हा वनचा काय एरिया इन्क्रीज होईल, पण आपण दाखवायला पाहिजे आपल्याला हा 1 पॉईंट. हा 1 पॉईंट काय होईल, हा डॉटेड लाईन मी जर तुम्हाला दाखवतो शिफ्ट, सॉरी ही तर असं येणार नाही, हा ही टू इन चालू होईल, ड्राय अँड सॅच्युरेटेड स्टीम असल्यामुळं हा पॉईंट 1 इथे नसणार. एक मिनटं, ओके, ड्राय अँड सॅच्युरेटेड स्टीम ह्याची कुठून चालू होईल, इथून. हा पॉईंट 1 पण काय झाला, चेंज झाला, इट इज शिफ्टेड टू 1 to 1 dash, याला काय म्हणू 1 dash. तिथून पुढे आयसेंट्रॉपिक एक्सपान्शन, म्हणजे पॉईंट नंबर कुठला बदलणार, पॉईंट अजून दुसरा कोण सांगते, पटापट सांगा उत्तर काय, हे सगळं सोपं आहे. 2 पण चेंज होईल, 2 चा काय होईल 2 dash. 2 dash. ओके, आणि इथला इथून 3 गेलो आपण, 3 चा 3 काय चेंज होणार नाही, 3 तर 3 चा काय होईल पुन्हा 4 हिट आहे, तिथे वर अशीच जाणार आहे एक्सपान्शन लाईन अशी, या त्या प्रेशरला कट होऊन नाही, नवीन प्रेशर कुठलं आहे आपलं वाढवलेलं, त्या प्रेशर पर्यंत जाणार कुठलं आहे 4 dash. आता नवीन रँकिंग सायकल पॉलिगॉन कुठल्या मिळाल्या आपल्याला, 1 dash 2 dash 3 4 dash 1 dash. आणि आपला जुना कुठला आहे, थिरॉटिकल आपला 1 2 3 4 1. एरिया जर म्हणलं मी, तर कुठला एरिया जास्त वाटते तुम्हाला, आणि एरिया नवीन कुठला 1 dash 2 dash 3 4 dash 1, कुठला एरिया जास्त वाटतो, हा पटपट नवीन सर, नवीन म्हणजे 1 dash 2 dash 3 4 dash 1, म्हणजे नवीन म्हणजे एवढा एरिया साधारणतः इकडे जर आपण वजा केलं तर साधारणतः आपण जे पॉझिटिव्ह आहे ते दाखवूया. ओके, तर साधारणतः एवढा एरिया काय होतोय, वाढतोय, थोडा आपला ह्याकडे कमी होतोय, पण हा कर्व असा स्टेपड असल्यामुळे हा एरिया थोडा एकदमच कमी असतो, पण हा एरिया काय होतोय वाढतोय, म्हणजे बॉयलरचं प्रेशर वाढलं तर रँकिंग सायकल इफिशियन्सी काय होते, यू विल टेल, एरिया वाढला व वर्क डन करून काय होणार, इन्क्रीज, म्हणून काय होणार इफिशियन्सी पण काय होणार, इफिशियन्सी पण वाढणार. म्हणजे व्हॉट इज इफेक्ट ऑफ रँकिंग सायकल इफिशियन्सी ऑन बॉयलर प्रेशर, इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल. एवढे अंडरस्टूड दिस, काय केलं फक्त आपण, एरिया इज लेस वाढला इकडचा, ओके, अँड देअर फोर एरिया वाढला म्हणजे काय वाढलं, नेटवर्क वाढलं. ओके, नेटवर्क वाढलं म्हणजे काय वाढलं, इफिशियन्सी पण काय वाढली, म्हणून बॉयलर प्रेशर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू रँकिंग सायकल इफिशियन्सी, किंवा रँकिंग सायकल इफिशियन्सी इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू बॉयलर प्रेशर. एव्हरीबडी अंडरस्टँड, लिहा पटकन, येस येस येस. आपल्याला गांधी, महात्मा गांधी जयंतीचं एक व्याख्यान आहे आपल्या कॉलेजने अरेंज केलेलं, ते 3 वाजता आहे, त्याच्यामुळे जरा लवकर सोडायला सांगितले आम्हाला लेक्चर, कारण तुमचे मोबाईल चार्जिंग वगैरे इश्यू आहेत, करेक्ट, येस येस नाऊ, ओके गुड, ओके शॅल वी गो टू नेक्स्ट पॉइंट, येस कुणाल, येस कुणाल तर अंडरस्टँड, ओके चलो वी गो टू नेक्स्ट पॉइंट. ओके, नेक्स्ट पॉइंट इज देयर दैट इफेक्ट ऑफ कंडेन्सर प्रेशर. आता मगासारखी डायग्राम काढायची आपल्याला, काय करायचं फक्त, आता बॉयलरचं प्रेशर मगाशी कंडेन्सर प्रेशर आपण कॉन्स्टंट ठेवलं आणि फक्त काय केलं आपण, बॉयलरचं प्रेशर वाढवलं, आता इथं काय करायचं आपल्याला, बॉयलरचं प्रेशर कॉन्स्टंट ठेवायचं आहे असं, ओके, अँड कुठलं प्रेशर बदलायचं आपल्याला, कंडेन्सरचं, आयदर कमी करा किंवा वाढवा. ओके, तर आपण बॉयलर प्रेशरची लाईन आपण आहे अशी ठेवूया, म्हणजे काय ती बदलायची नाही आपल्याला, ही बॉयलर प्रेशर. ओके, आता कंडेन्सर प्रेशर पहिल्या केसमध्ये आपण काय करूया, थोडं पॅरल लाईन आली पाहिजे, PC. ओके, आणि पुन्हा अशी लाईन, ओके, तर पहिली केसला असं करूया आपण, ड्राय सॅच्युरेटेड स्टीमचीच कन्सिडर करूया, सोपं आहे आपल्याला एकदम, 1 2 3 आणि हा
4 आपला ओरिजिनल रँकिंग सायकल पॉलीगॉन 1 2 3 1 2 3 4 1 ओके. आता नवीन एक काय करूया, कंडेन्स प्रेशर आपण काय करूया डिक्रीज करूया, लेट अस कन्सिडर डिक्रीज और इन्क्रीज, काय म्हणणार आहे कंडेन्स प्रेशर डिक्रीज केलेलं दाखवूया आपण. येस, तर हा पॉईंट नंबर 3 आहे. हा पॉईंट नंबर काय होईल 3, हा एक नवीन कंडेन्स प्रेशर असं घेऊया की आपण ज्याच्यामध्ये कंडेन्स प्रेशर काय होते डिक्रीज झालेलं दाखवू. ओके, इट इज कंडेन्स प्रेशर डिक्रीज्ड. ओके, आम्ही काय करतो हा पॉईंट नंबर 3 आहे, तुमचं कन्फ्युजन होईल म्हणून तुम्हाला काय करतो तुम्ही 8 टाकतो ह्याला 3 नंबर पॉईंटला. पॉइंट नंबर 3 ओके, नवीन जो पॉइंट होणार आहे त्याला आपण मी काय म्हणतो 3 डॅश. आता डायग्राम प्रमाणे तुम्ही काढताना हे जर असं काढलं समजा अशी असं जाईल 3 डॅश. ओके, तर 3 डॅश झाला, हा 2 झाला. ओके, आता 1 2 2 काय काय चेंज होईल, 2 पॉइंट हा इथं जाईल. ओके, त्याला आपण बदलतो जरा. टू पॉइंट काय होईल खाली शिफ्ट होऊन काय होईल 2 डॅश होईल. ओके, हा 3 डॅश झाला आणि 3 डॅश पासून मग आपल्याला व्हर्टिकल लाईन टाकायची आहे आणि ही व्हर्टिकल लाईन ह्या प्रेशर लाईनला जिथं कट होईल म्हणजे हा पहिला झाला आपला 4, हा झाला नवीन झाला 4 डॅश. म्हणजे काय झालं, कंडेन्सर प्रेशर मी डिक्रीज केलं, पहिलं होतं एवढं, आता कंडेन्स प्रेशर डिक्रीज झालं, मग सॅच्युरेशन टेम्परेचर पण डिक्रीज झालं. ओके, आणि काय झालं डावे बघा, ए 1 2 3 4 1 आणि नवीन डायग्राममध्ये कंडेन्स प्रेशर डिक्रीज केल्यानंतर काय झालं, एरिया काय झालं, नवीन पॉलिगॉन कुठला तयार झाला, फुल टेल नवीन पॉलिगॉन 1 2 डॅश 3 डॅश 4 डॅश आणि पुन्हा 1, म्हणजे हा नवीन पॉलिगॉन तयार झाला. ह्याचा एरिया काय आहे ग्रेटर दॅन आवर ओरिजिनल पॉलिगॉन. म्हणजे काय झालं, रँकिंग सायकल म्हणजे कंडेन्सर प्रे बॉयलर प्रेशर आहे ते ठेवलंय आपण, ते चेंज केलं नाही, किपिंग बॉयलर प्रेशर कॉन्स्टंट, इफ कंडेन्सर प्रेशर डिक्रीज्ड न्यू रँकिंग सायकल पॉलिगॉन 1 2 डॅश 3 डॅश 4 डॅश 1 शोज विच एरिया, मोर एरिया और लेस एरिया, मोर एरिया, मोर एरिया, देअरफोर डब्ल्यू नेट काय होईल इन्क्रीज, इन्क्रीज होईल, डब्ल्यू नेट इन्क्रीज झाल्यानंतर रँकिंग सायकल इफिशियन्सी पण काय होईल वाढेल. म्हणजे कधी इन्क्रीज होईल रँकिंग सायकल इफिशियन्सी, कंडेन्सर प्रेशर डिक्रीज झाल्यावर, म्हणजे इट इज इन्व्हर्सली ऑर डायरेक्टली प्रोपोर्शनल, डायरेक्टली इन्व्हर्सली, इन्व्हर्सली तो पी कंडेन्सर. एव्हरीबडी गॉट इट, हे पण लिहायचं आहे तुम्हाला, मी नोटबुक मध्ये येतोय काय, रँकिंग सायकल इफिशियन्सी इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू कंडेन्सर प्रेशर. आणि शो कसं केला आपण, तर आपण ह्याच्या केला एरिया समजा होतो, एवढा एरिया आपला काय होतो डिक्रीज केल्यानंतर वाढतो, कधी ज्यावेळेस आपण कंडेन्सर प्रेशर डिक्रीज करेल तेव्हा, आणि कंडेन्स प्रेशर वाढलं तर एरिया कमी होईल. म्हणजे कंडेन्स प्रेशर काय अपेक्षित आहे, कमी करणं अपेक्षित आहे आणि बॉयलर प्रेशर वाढवणं अपेक्षित आहे. एव्हरीबडी अंडरस्टूड, समजलं का डायग्राम, ह्या तुम्हाला स्वतःला काढावे लागतील, येस ऑर नो कुणाल, ओके शुभम कुणाल नो प्रॉब्लेम, निकिता पवार नो प्रॉब्लेम, शुभम सिंगन नो प्रॉब्लेम, गुड गुड, सोहम सुहास नसते, पूजा कापरे व्हेरी गुड व्हेरी गुड. ओके, देन अनादर इफेक्ट इज देअर, काय आता हे समजलं की पुढचं काय मला वाटतं ते आवड नाही. ओके, तर आपलं स्टीमची कंडिशन जी आहे, वेट स्टीमचा ड्रायनेस फॅक्शन जर वाढवला आपण बाय इन्क्रीजिंग द ड्रायनेस फॅक्शन काय होईल एरिया फक्त बघायचं आपल्याला. एक बाबा एक आपण टीएस डायग्राम काढली, आता मी फक्त तुम्हाला एक्सप्लेन, आता तुम्हाला समजते. ओके, सो आता आपण काय केलं, एक सायकल काढलं ज्याच्यामध्ये ड्रायनेस फॅक्शन ऑफ स्टीम, बाकी सगळ्या गोष्टी आपण कॉन्स्टंट ठेवायच्या, कंडेन्सर प्रेशर बॉयलर प्रेशर सगळ्या गोष्टी, फक्त ड्रायनेस फॅक्शन चेंज करायचं, जसं आपल्याला ज्या इफेक्ट ज्या गोष्टीचा इफेक्ट आपल्याला पाहिजे तीच गोष्ट चेंज करायची, बाकीच्या गोष्टी काय करायच्या कॉन्स्टंट ठेवायच्या. आणि ते करल्यामुळं जर आपण बॉयलर प्रेशर काय केलं, ड्रायनेस फॅक्शन जर आपण वाढवला, समजा आता एक पहिली डायग्राम घेतली आपण, याकडे ड्रायनेस फॅक्शन इथं एक वेट स्टीम आहे आणि वेट स्टीमचा आपण काय करतोय ड्रायनेस फॅक्शन
साधी गोष्ट आहे, त्यामुळे काय जास्त याला वेळ लागणार नाही. तर 4-1, द 1-2. ओके, आता 1-2-3-4 आहे. आता ड्राय इन्स्पेक्शन वाढवलं आम्ही टीमचा, जी सप्लायड केली जाते टर्बाईनला, तर पॉइंट नंबर 1 कुठं जाईल? वाढवलं म्हणतो मी, लेफ्टला येईल का राईटला जाईल? ड्राय इन्स्पेक्शन वाढवतोय, ड्रायनेस वाढवतोय, म्हणजे पॉइंट कुठे जाणार? 1 हा लिक्विड लाईन कडे जाणार का वेपर लाईन कडे जाणार? राईटला, म्हणजे वेपर लाईन कडे. म्हणजे मी काय करणार, हा पॉइंट 1 हा आय विल शिफ्ट टुवर्ड्स द वेपर लाईन, राईट लाईन 1- करू त्याला म्हणून. हा वेपर लाईन कडे जवळ, एकदम वेपर लाईन वर नाही. वेट, हा ड्राय इन्स्पेक्शन आय हॅव इन्क्रीज्ड. तर हा पॉइंट नंबर 2 काय होणार? हा पण काय होणार? एक्सेंट्रॉपिक लाईन मुळे त्याच्या नवीन सायकल मध्ये काय होईल? तो 2-. तर ड्राय इन्स्पेक्शन वाढला म्हणजे काय होईल? एरिया काय होतोय? एरिया इन्क्रीज इन्क्रीज होतोय, म्हणजे नेटवर्क वाढलं आणि इफिशियन्सी पण काय होईल? इफिशियन्सी विल ऑल्सो इन्क्रीज. ओके, म्हणजे इफ ड्रायनेस फ्रॅक्शन ऑफ वेट स्टीम इन्क्रीजेस, इफिशियन्सी ऑफ सायकल विल ऑल्सो इफिशियन्सी ऑफ सायकल ऑल्सो इन्क्रीजेस. समजले एव्हरीबडी? ओके, आणि तसंच ड्राय इन्स्पेक्शन आपण 100% केला, म्हणजे 1 केला आपल्या, 1-. केला, म्हणजे आपण डायग्राम मध्ये आपण आता एकदा समजलं डायग्राम की काही चेंजेस करू शकतो. 1-. केलं तर काय होईल? हा डॉटेड लाईन दाखवला चेंज असल्यामुळं. तर पॉइंट नंबर 2 चं पण काय होईल? शिफ्टिंग काय होईल? 2-. तर ड्राय इन्स्पेक्शन 1 झाला, म्हणजे ड्राय सॅच्युरेटेड स्टीम केली, तर तरी सुद्धा इफिशियन्सी काय होईल? इफिशियन्सी काय होईल? वाढेल, इन्क्रीज होईल, इफिशियन्सी विल इन्क्रीज. म्हणजे वी हॅव टू सप्लाय वेल, वी हॅव टू सप्लाय ड्राय इन्स्पेक्शन ऑफ स्टीम इन्क्रीजेस, इफिशियन्सी विल इन्क्रीज. इन्स्टेड ऑफ वेट स्टीम, इफ वी सप्लाय ड्राय अँड सॅच्युरेटेड स्टीम, इफिशियन्सी विल काय होईल? इफिशियन्सी विल इन्क्रीज इन्क्रीज. तसंच आता आपण सगळ्यात जास्त काय 2 कम्पेअर केलं स्टीम, म्हणजे वेट स्टीमला कमी आहे, ड्राय सॅच्युरेटेड स्टीमला त्याच्यापेक्षा जास्त आहे. आता आपण दुसरी डायग्राम काढली, काय काढली? इफिशियन्सी ऑफ, ओके आता मी जर थोडं ओके शॉर्ट ओके नाउ दिस इज अ बॉयलर प्रेशर, एव्हरीबडी नो. ओके, आता इथं आपण काय केलं, वेट स्टीमला आपण 1 म्हणूया, 1- म्हणूया, वेट स्टीमला 1-. इथे काय असणार? 2-. आता तुमचा 3. फोर हा काय झाली? कुठली स्टीम आहे? इथं स्टीम सप्लाय टू टर्बाईन कसली आहे? 1- मी आता आतमध्ये आहे, तर 1- स्टीम सप्लायड इज टर्बाईन टू इज वेट स्टीम. वेट स्टीम, त्याच्याऐवजी मी जर ड्राय सॅच्युरेटेड केलं, ओके गुड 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 व्हेरी गुड, याच्यामध्ये त्याच्याऐवजी जर मी ड्राय सॅच्युरेटेड स्टीम सप्लाय केली तर काय होणार? वेळेला म्हणलं आपण 1 आणि 2 म्हणलं, मी आता नॉमिन किती बदलतोय, तर वेट पेक्षा ड्राय अँड सॅच्युरेटेड स्टीम जर सप्लाय केली तर एरिया काय होतो? इन्क्रीज इन्क्रीज इन्क्रीज, म्हणजे इफिशियन्सी इन्क्रीज. ओके, नेटवर्क इन्क्रीज. आणि त्याच्यापेक्षा सुपर हिटेड स्टीम जर सप्लाय केली तर काय होईल? अजून एरिया काय होईल? इन्क्रीज होईल, म्हणजे 2-. म्हणजे इफिशियन्सी ऑफ रँकिंग सायकल इज मोर फॉर विच टीम? सुपर हिटेड. सुपर हिटेड सगळ्यात जास्त. ओके, सुपर हिटेड सगळ्यात जास्त, म्हणून टीम सप्लायड टू सायकल सुपर हिटेड टीम जास्त. नंतर कुठली? ड्राय अँड सॅच्युरेटेड. सगळ्यात कमी कशाला असते? वेट स्टीम. एव्हरीबडी गॉट? सुपरहिटेडला सगळ्यात जास्त, ड्राय अँड सॅच्युरेटेडला सगळ्यात मेडियम, आणि वेट स्टीमला जास्त. एव्हरीबडी अंडरस्टँड इफेक्ट ऑफ डिफरंट ऑपरेटिंग कंडिशन ऑन रँकिंग सायकल इफिशियन्सी? समजली इफेक्ट? ओके, कुणाल, शुभम, ओके शुभम सिंग, निकिता पवार, शनेश्वर मिसाळ, गुड गुड.
सुपरहिटेड स्टीमला सगळ्यात जास्त इफिशियन्सी असते, ड्राय अँड सॅच्युरेटेडला सगळ्यात मीडियम आणि वेट स्टीमला सगळ्यात जास्त. एव्हरीबडी अंडरस्टँड दिस? श्वास नसते यार, कुठे गेल श्वास, कुठे गेलता तुम्ही? मगापासून लेबरात रिप्लाय आलाय तुमचा. ओके हां, काय झालं? नेटचा श्वास, प्रॉब्लेम आहे नेटचा जरा. प्रॉब्लेम आहे. अरे अरे, गांधी जयंतीचं फंक्शन अटेंड करायचं सगळ्यात कंपल्सरी बरं का? ठीक आहे, हे आपण एक फक्त रिव्हिजन घेऊया आपल्या वहीमधलं. ओके दादा, मी काय केलंय, इथे सगळं दिलं आहे लिहून तुम्हाला. मी लिहून आता घेतलं नसेल, घेतलंय का? नाही ना घेतलं, नाही नाही घेतलं. ओके हां ठीक आहे. नाही ॲव्हरेज ऑर मीन टेम्परेचर ऑफ हिट, मी तुम्हाला वही ही नोट्स पाठवली का तुम्हाला? वेपर पॉवर सायकलची ही नोटबुक पाठवली? नाही ना कुणाल? नाही नो सर, नाही. नाही ओके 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 प्रथमेश, ओके शनेश्वर. ॲव्हरेज ॲव्हरेज ऑर मीन टेम्परेचर ऑफ हिट ॲडिशन, तर आपण मग असे केल्याप्रमाणे इटा रँकिंग सायकल एक टेम्परेचर घेतलंय आपण, टी मीन दाखवा कुठे कुठं इथे कुठं दाखवावं लागेल तुम्हाला ते. ओके देन टी टू हीट रिजेक्शन टेम्परेचर इटा सायकल आपण काढून काय केले, 1 - T2/Tm फ्रॉम अबोव इक्वेशन इट इन क्लिअर दॅट रँकिंग सायकल इफिशियन्सी इज मॅक्झिमम व्हेन मीन टेम्परेचर ऑफ हिट एडिशन इज मोर, दॅट इज इटा रँकिंग इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू टी मीन. ओके ऑल्सो रँकिंग सायकल इफिशियन्सी विल बी मॅक्झिमम व्हेन हिट रिजेक्शन टेम्परेचर विल बी लेस, इटा रँकिंग इज इनडायरेक्टली प्रोपोर्शनल टू हिट रिजेक्शन टेम्परेचर टी टू. त्याप्रमाणे बॉयलर प्रेशरचं आता मी तुम्हाला सांगितलंय म्हणजे ह्याच्यामध्ये पीपीटी मध्ये, एरिया अंडर टीएस डायग्राम गिव्ह हीट सप्लाइड ऑर हीट रिजेक्टेड ड्युरिंग द प्रोसेस. एरिया ऑफ रँकिंग सायकल पॉलिगॉन टीएस डायग्राम रिप्रेझेंट नेटवर्क, म्हणजे जो पॉलिगॉन आहे तो काय करतो, नेटवर्क रिप्रेझेंट करतो. किपिंग कंडेन्सर इथे काय ग्रॅमॅटिक मिस्टेक विद्यार्थ्याच्या, थोडं जरा अंडरस्टँड करा. किपिंग कंडेन्सर प्रेशर कॉन्स्टंट इफ बॉयलर प्रेशर इज इन्क्रीज्ड, नॉट मीन्ड, इट इज इन्क्रीज्ड, काय होईल, द न्यू रँकिंग सायकल पॉलिगॉन कुठला, 1-2-3-4- ओके 1- हॅव्हिंग मोर एरिया दॅन रेग्युलर रँकिंग सायकल पॉलिगॉन, हे तर दाखवलंय आपण. ह्या मी व्यवस्थित वर्गात असेल तर मजा आली असती खूप, म्हणजे बोर्डवर टीचिंग करणं आणि हे तर प्रयत्न करतोय मी. ओके तर 1- ओके नवीन सायकल वाढवल्यामुळे बॉयलर प्रेशर वाढवल्यामुळे काय होईल, हा जो हॅचड एरिया आहे 1-2-3-4- हा एरिया काय वाढलेला आहे. नेटवर्क ऑप्टेन फ्रॉम सायकल इन सायकल ऑल्सो इन्क्रीजेस, हेन्स इफिशियन्सी विल ऑल्सो इन्क्रीजेस, दिस शोर दॅट बॉयलर प्रेशर इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू रँकिंग सायकल इफिशियन्सी. एवढे अंडरस्टूड? तसंच कंडेन्सर प्रेशर, काय कंडेन्सर प्रेशर, किपिंग बॉयलर प्रेशर कॉन्स्टंट इफ कंडेन्सर प्रेशर डिक्रीजेस, काय सांगितलं, कंडेन्सर डिक्रीज झालं तर काय होईल, एरिया इन्क्रीज होते, इन्क्रीज होईल म्हणजे एरिया वाढतोय. मग असं आपण काढले सायकल प्रमाणेच काढले त्यांनी. ओके अंडरस्टूड? काढता येईल डायग्राम, आहे समजलेत का? येस सर. ओके गुड, हे झालंय. नाहीतर ड्राय इन्स्पेक्शन वाढवलं तर काय होईल मगासारखं, मी फक्त मला स्केल नसल्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतोय, पण आय थिंक कन्सेप्ट युअर अंडरस्टँडिंग. तर ड्राय इन्स्पेक्शन ऑफ वेट स्टीम वाढली, की वेट स्टीमचा ड्राय इन्स्पेक्शन वाढला तर काय होईल, इफिशियन्सी वर्क डन वाढते आणि इफिशियन्सी काय होईल, इट विल इन्क्रीज. आणि सुपर हिटिंग ऑफ स्टीम केल्यानंतर वेट स्टीमला कमी, ड्राय वेट ड्राय अँड सॅच्युरेटेड स्टीमला मीडियम आणि सुपर हिट स्टीमला मॅक्झिमम. ओके ओके आणि आता झाले, हे आपली थिअरी संपलेली आहे, आता आपल्याला जायचंय न्युमेरिकलकडे. ओके आणि त्याच्यासाठी पुढच्या लेक्चरला तुमचे हे फॉर्म्युले पाठ पाहिजे. एवढे फॉर्म्युले आपण 3 लिहूया, तुम्हाला मी गांधी जयंतीसाठी शुभेच्छा देतो आणि लेक्चरला अटेंड करा, अदरवाइज ऍक्शन विल बी टेकन फ्रॉम दी स्टुडंट्स. आय वॉट मेसेज दॅट 2:15 पर्यंत घ्यायचं लेक्चर, 1-2 मिनिटात आपण ह्या एफिशियन्सी लिहून काढूया. ओके अदरवाइज रिलेटिव्ह इफिशियन्सी मी सांगतो पटापट, तुम्ही लिहून काढा तोपर्यंत. इट इज डिफाइंड ऍज रेशो ऑफ ऍक्च्युअल रँकिंग सायकल इफिशियन्सी टू थिरॉटिकल रँकिंग सायकल इफिशियन्सी, म्हणजे ऍक्च्युअल रँकिंग सायकल आपला जे आहे 1-2-3-4-1 आणि थिरॉटिकल 1-2-3-4-1, ह्याच्या ज्या रेशो आहेत ऍक्च्युअल रँकिंग सायकल इफिशियन्सी आणि थिरॉटिकल रँकिंग सायकल इफिशियन्सी, ह्या रेशोला आपण काय म्हणतोय, रिलेटिव्ह इफिशियन्सी, इट इज कॉल्ड एज व्हॉट, रिलेटिव्ह इफिशियन्सी. इटा ऍक्च्युअल डिवाइड बाय इटा थिरॉटिकल इज कॉल्ड एज रिलेटिव्ह इफिशियन्सी. वर्क रेशो,
आता काय नेटवर्क म्हणजे आपण काय करतो, टर्बाईन आपलं नेहमी वर्क डेव्हलप करत असतो, पंप आपला काय करत असतो वर्क पाहिजे असतं पंपला, आणि टोटल वर्क डेव्हलप बाय टर्बाईन म्हणजे नेटवर्क डेव्हलप्ड बाय सायकल टू द टोटल वर्क डेव्हलप्ड बाय टर्बाईन, ह्या रेशोला आपण काय म्हणतो वर्क रेशो, म्हणजे डब्ल्यू नेट डिवायडेड बाय डब्ल्यू स्टीम टर्बाईन, म्हणजे डब्ल्यू स्टीम टर्बाईन डब्ल्यू एस टीम आणि डब्ल्यू पंप डिवाइड बाय डब्ल्यू एस टी, ह्याला म्हणतो आपण वर्क रेशो, आणि हा वर्क रेशो नेहमी 0.8, कारण पंप हा खूप कमी साईजचा असतो त्यामुळे त्याला खूप कमी वर्क लागतं, तर आणि कॉम्प्रेसरला जास्त वर्क लागत होतं आपल्या कॉर्नॉट सायकलमध्ये, कॉर्नॉट सायकलमध्ये, पण पंपला खूप कमी वर्क लागतं, त्यामुळं वर्क रेशो हा निअरली इक्वल टू 1 असतो, म्हणजे पंप वर्क निग्लिजिबल असतं, टर्बाईन खूप डेव्हलप करतो वर्क, त्यातले फक्त 1-2% वर्क फक्त पंपला जातं, आणि त्यामुळं वर्क रेशो हा जनरली काय असतो 0.98 किंवा 0.99. तर वर्क रेशो काय आहे इज डिफाइंड ॲज, कोण सांगते म्हणजे तुमचं पाठांतर होईल चांगलं, मी बरं त्या थांबा जागे आहेत का बघूदर माणसं, ओके सौरभ पवार सांगताय वर्क रेशो म्हणजे काय आता? यस सर, यस सर, गुड गुड, सौरभ आमची कॉन्फिडेंट आहे. हा सौरभ, वर्क रेशो इज डिफाइंड ॲज रेशो ऑफ नेटवर्क ऑब्टेन्ड फ्रॉम सायकल टू द टोटल वर्क डेव्हलप्ड बाय टर्बाईन. हा मग किती येतो वर्क रेशो, किती असतं नेहमी अंदाजे? पंप वर्क निग्लिजिबल आहे म्हणजे साधारणतः काय असतं 1 किंवा निअरली इक्वल टू 1, म्हणजे 0.98, 0.99, 1-2% वर्क फक्त पंप लागतं, बाकी सगळे वर्क पंप ने, जे समजा 100 किलो जूल जर टर्बाईन वर्क डेव्हलप केलं असेल तर त्यातले 2 किलो जूल फक्त काय होतं पंपला लागतं, 98 किलो जूल आपल्याला नेटवर्क मिळतं, ओके म्हणजे 0.98 किंवा 0.99, म्हणजे वर्क रेशो म्हणजे पंपचं वर्क वाजत जातं किती आपल्याला वर्क मिळेल त्या रेशोला आपण काय म्हणतो वर्क रेशो. नंतर जाय लक्षात ठेवा स्पेसिफिक स्टीम कन्झम्पशन, म्हणजे स्पेसिफिक स्टीम कन्झम्पशन म्हणजे काय, तर आपला युनिट जनरली आपण थर्मल पॉवर प्लांट कशासाठी यूज करतो, इलेक्ट्रिसिटी जनरेट करण्यासाठी, तर आपलं इलेक्ट्रिकलचा 1 युनिट पॉवर, ओके 1 किलोवॅट पॉवर, 1 युनिट म्हणजे काय असते 1 किलोवॅट आवर पॉवर, तर ती डेव्हलप करायसाठी किती स्टीम लागते, क्वांटिटी ऑफ स्टीम, तर त्या स्टीम के जी पर आवर मधल्या त्याला काय म्हणतो आपण स्पेसिफिक स्टीम कन्झम्पशन, काय इट इज द अमाऊंट ऑफ स्टीम रिक्वायर्ड इन के जी पर आवर टू जनरेट 1 युनिट 1 किलोवॅट आवर पॉवर, 1 किलोवॅट आवर आहे बरं का, 1 किलोवॅट आवर पॉवर, इट इज अमाऊंट ऑफ स्टीम रिक्वायर्ड इन के जी पर आवर टू जनरेट 1 युनिट ऑर 1 किलोवॅट पॉवर, काय असतं स्पेसिफिक स्टीम कन्झम्पशन इज इक्वल टू 3 फॉर्म्युला डायरेक्ट 3600 डिवाइड बाय डब्ल्यू युनिट. अंडरस्टूड दिस फॉर्म्युली, म्हणजे इट इज द स्पेसिफिक स्टीम कन्झम्पशन एस एस सी, इन शॉर्ट आपण त्याला काय म्हणतो एस एस सी, इट इज द अमाऊंट ऑफ स्टीम रिक्वायर्ड इन के जी पर आवर टू जनरेट 1 इलेक्ट्रिकल युनिट 1 युनिट 1 किलोवॅट आवर पॉवर, एस एस सी इज इक्वल टू 3600 डिवाइड बाय डब्ल्यू युनिट के जी पर आवर. एव्हरीबडी गॉट दिस? रिलेटिव्ह इफिशियन्सी म्हणजे काय, इटा ऍक्च्युअली इफिशियन्सी, रेशो ऑफ ऍक्च्युअल इफिशियन्सी टू थिरॉटिकल इफिशियन्सी. नंतर वर्क रेशो म्हणजे काय, नेटवर्क डिवाइड बाय टोटल वर्क डेव्हलप्ड बाय टर्बाईन, ओके टू वॉज तो नियर अबाउट 1.8 किंवा 0.99. आणि स्पेसिफिक स्टीम कन्झम्पशन म्हणजे काय, अमाऊंट ऑफ स्टीम इन के जी पर आवर टू जनरेट 1 किलोवॅट आवर ऑर 1 युनिट इलेक्ट्रिकल पॉवर, म्हणजे किती 3600 डिवाइड बाय डब्ल्यू नेट. आता मला काय करायचंय, मी अटेंडन्स घेईपर्यंत मला 3 व्हॉलंटियर पाहिजेत, ओके तर मी सांगतो पहिली वर्क रेशो कोणी तर रिलेटिव्ह इफिशियन्सीची डेफिनेशन सांगायची, त्याचा फॉर्म्युला सांगायचा, एकानं वर्क रेशोचा आणि एकानं स्टीम स्पेसिफिक स्टीम कन्झम्पशन, तर 2 मुलांकडून आणि 1 मुलींकडून. मी अटेंडन्स घेईपर्यंत डिस्टर्ब झाला तर चालतंय अटेंडन्स घेताना, तरी सुद्धा तुम्ही कुणीतरी 2 मुलांनी पहिले 2 आणि स्पेसिफिक स्टीम कन्झम्पशन मुलींनी कुठे सांगायचंय बघू, कोण व्यवस्थित सांगते आम्ही तोपर्यंत आय विल टेक अटेंडन्स अँड आफ्टर अटेंडन्स विल कॅन क्यूट द लेक्चर. अटेंडन्स पण आपल्याला फास्ट घ्यायची. हा रोल नंबर 1 प्रेझेंट, कोण सांगते तोपर्यंत? प्रेझेंट, ओके रोल नंबर 2 प्रेझेंट, ओके कोण आहे 2? शुभम, ओके 3
sorry sir, one present, two present sir. Okay, okay. And three absent. Three is also present. Sir, roll number 3. Okay, good. 4. Sindhya sir, I missed that. Sir, attend the function. 4 absent. 5. Yes, sir. 5 absent. 6, sir. 5 present. 6, sir. Yes, sir. 5 present. 6 present. Yes, 6 present. 5 present, 6 absent. 6 present, sir. 6 present. Kona 6, sir? Okay. Anil Dumri. Okay. Say one. Absent. 8 absent. 9 absent. 10 absent. Okay, I will stop my presentation. 10. 10. Okay, Pooja Kapre, why you are not knowing roll number? Today you have joined? 10. You call me afterwards, after this lecture. Okay, 11. Present. 11 present, okay. 12. Present. 13. 14. 15. 16. 17. 17 present. 18. 18. 19. 20. 21. 22. 23. 24, 25, 26, 27, 28, 29, 28 present, okay. 28, Krutuja Kapse, am I right? Yes, sir. Okay, 29, 30. Present, sir. Okay, 30 present. 31. 32. 33. 34. Yes, sir. Present, 34. 35. 35, yes, sir. Okay, 35, 34, 35 present. 36. 37. 37, sir. Okay, 38. 39. 40. 41. 42. 43. 44. 45. 46. 47, yes, sir. 46 absent, 47 present. 48. 48 present, sir. 48 present. 49. 50. 51. 52. 53. Yes, sir. 54. 55, 56, 57, 58. Yes, sir, 58 present. 59. 59 present, sir. 60. 58 present, sir. Okay, I have taken. 59 present. Present, sir, 59. 60. 60 absent. 61. 62, 63, 64, 61 65 present.
64 absent, 65 present, 66. 67. 68. 69. 70. 71. 72, 73, 74, 75, 76, 77, and 78 present. Okay. Okay. So I think we have 17. 17 present. I have taken attendance. So we are getting next lecture. I think I will provide these notes of vapor power cycle. Patoli ka mehjadi Kunal. नाही सर पाठवलेलं नाही. ओके मी आता पाठवतो आणि पुढच्या वेळेस मागचं सगळं रिव्हिजन करून या. पुढच्या वेळेस आपल्याला न्यूमेरिकल घ्यायचे आता तुम्हाला ही वेळ दिलेला आहे अर्धा तास जास्त कशासाठी दिलाय तर मोबाईल वगैरे चार्जिंग करून आणि नेट ते फंक्शन आहे का अर्धा पाऊन तासाचं ते अटेंड करा. सो विश यू व्हेरी हॅप्पी महात्मा गांधी जयंती अँड अटेंडेड फंक्शन. टिल दॅट गुड बाय थँक्यू.